नमस्कार, मी डॉक्टर दीपाली पाटोळे महाले, कन्सल्टिंग पॅथॉलॉजिस्ट. आज मी तुमच्यासोबत हिमोग्लोबिनशी संबंधित दुसरी इंटरेस्टिंग केस शेअर करणार आहे. काही महिन्यांपूर्वी एक दाम्पत्य आपल्या 30 वर्षाच्या मुलाला घेऊन आले. त्याला सतत विसरल्यासारखे होणे, काही व्यक्तींचा भास होणे किंवा मध्येच डिप्रेशनमध्ये जाणे असा त्रास होत होता. फिजिशियन डॉक्टरांना दाखवल्यावर काही बेसिक तपासण्या करण्यात आल्या. CBC तपासणीमध्ये हिमोग्लोबिन 5.8 ग्रॅम पर डेसिलिटर, WBC काउंट 2400 पर क्युबिक मिलीमीटर आणि प्लेटलेट काउंट 1,13,000 पर क्युबिक मिलीमीटर इतका होता. RBC इंडायसिसमध्ये MCV 105, सिरम व्हिटॅमिन B12 लेस दॅन 83 पिकोग्रॅम पर ml इतके होते. PBS मध्ये क्लासिकल मायक्रोसायटिक ॲनिमिया असे पिक्चर होते. क्लिनिकोपॅथॉलॉजिकल कोरिलेशन केल्यावर व्हिटॅमिन B12 डेफिशियन्सीमुळे होणारा ॲनिमिया असे निदान करण्यात आले, जो खास करून प्युअर व्हेज डाएट घेणाऱ्या लोकांमध्ये आढळतो आणि आपला हा पेशंट पण प्युअर व्हेजिटेरियन होता. अशा क्रिटिकल केसेसमध्ये पेशंटची डिटेल हिस्ट्री, तज्ज्ञ डॉक्टरांचे निदान व उपचार घेणे जरुरीचे असते.